अरे फास्टच रे मेवन, फास्टच. अरे मेवन, आमच्या आता खायला गेलो ना मध्ये. मुकार्या हे तोरे लागतो आता. मुझे फोन नहीं ना? आयो रे माँ. No. अरे मेवन राव. अरे मेवन हम त्याचा फोन आहे आम्हाला ते सकाळ पर्यंत मरे. ओय मरे ते आमच्या हाती लागपा मरे. मला ते स्लो कित्या चालवून येता. ते त्याला ते कामी. अरे सांगी रोटी मुके मोटरसायकलची. अरे ते स्टँड ना ते शिको दोरू पट्टी. चल आता आमच्या की 4 पाया. अगो आम तुझे फोन चोरून नेला. मला तू सकाळ किती येत आले. आमच्या हाती किती लागलो ना गो तू. अरे तुमको फोन चोरून कळता काय कळणार मला तुमका. आता आम कळना असताना तुझे फोन चोरला ना शिकवत तुम कागद को चोरता येते. सोय आता सायकल चोरून घेण्यात आणि तुम फोन चोरलो इथे. बरे तू सायकल घेऊन No.